नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आज खूपच चांगला विशेष असा दिवस आहे, कारण की खूप दिवसापासून मी विचार करत होतो की कोंडेश्वर मंदिरला जायचं आणि पुन्हा एकदा तुम्हाला त्या मंदिरचं दर्शन घडवून द्यायचं। कारण की ह्या टायमाला पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणचं निसर्गाचं जे सौंदर्य आहे, धबधब वॉटरफॉल आहेत, खूपच सुंदर असं नजारा दिसतो तिथे। तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे। तर मी पोचलो आहे इथे, कोंडेश्वर मंदिरच्या जवळच आहे, ह्या डॅमच्या इथे पोचलो आहे। ही नदी जाते इथून, ह्या साईडने जाते आणि त्या साईडला जाते नदी। तर नदीच्या जवळ गेल्यावेळेस मी आलो होतो तेव्हा पाणी थोडंसंच होतं, तेव्हा मी फोटो वगैरे टाकले होते, तुम्ही बघितलं असाल त्यामध्ये। पण आता ह्या ठिकाणी बघा किती पाणी आलं आहे, खूपच असं पाणी आहे। मी तुम्हाला हे जाताना दाखवेन। पूर्ण भरमध्यामध्ये आपण आलेलो आहोत। चिखल वाटतोय, नाही चिखल वगैरे काय नाही, कारण की पाण्याचा प्रवाह आहे त्या ठिकाणी आहे, त्या साईडने कमी आहे, तुम्हाला दिसत असेल। खूप सुंदर असा नजारा आहे मित्रांनो। कसा वाटला नजारा? निसर्ग पाहायचा असेल जर बदलापूर साईडला आले ना तुम्ही, जर तुम्ही मुंबईला राहत असाल तर हे नाही बघितलं तर तुम्ही काय बघणार मित्रांनो। खूपच सुंदर असा अप्रतिम असा निसर्गाचं दर्शन आपल्याला आज होतं आहे। माझ्या मागच्या बाजूला बघा, तुम्हाला हे लास्ट टाइम पण दाखवलं होतं मी, डोंगर वगैरे दिसत असतील बॅक साईडला। पावसाचा अंदाज वाटतोय, आपल्याला लवकर इथून निघायला लागेल, 10-15 मिनटामध्ये आपण निघू इथून। कसा वाटतोय मित्रांनो नजारा? पाण्याचा आवाज, माझा आवाज कमी येत असेल पण पाण्याचा आवाज जास्त येत असेल तुम्हाला। बेंडकोळी बघा, या ठिकाणी इथून नदी जाते ती कोंडेश्वरची। आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, त्यावेळेस काहीच पाणी नव्हतं, आता पाणी आहे भरपूर। आणि इथे जो नाला हे आहे डॅम, हा भरून वाहत आहे। चला तर मग आपण जाऊया आता कोंडेश्वर मंदिरला। मला थोडंसं उन्हाचा त्रास होतोय, त्यामुळे मी व्हिडिओ जास्त हे करत नाहीये। माझ्या मागच्या बाजूला बघा, खूपच सुंदर असा व्ह्यू दिसते तुम्हाला, आणि ह्या साईडला पण
तर मित्रांनो आपण पोहोचलो आहोत सध्या कोंडेश्वर मंदिरला। हे आहे कोंडेश्वर मंदिरचं प्रवेशद्वार, दिसत असेल तुम्हाला। चला तर मग मंदिरमध्ये आता प्रवेश करणार आहोत आपण। मंदिराची विशेषता म्हणजे मित्रांनो, मंदिर हे 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि असं बोललं जातं की शिवलिंग हे किती वर्षापासूनचं आहे हे इथल्या लोकांना पण माहिती नाही। तर मंदिर 300 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण शिवलिंगचं कधीपासून आहे हे माहिती नाही। स्वयंभू शिवलिंग आहे भुयारामध्ये, पण ते आपल्याला मंदिर बंद असल्यामुळे बघायला भेटेल का नाही सांगता येत नाही। आता आपण सध्या मंदिरमध्ये पोहोचलेलो आहोत। सुस्वागतम श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर। तर मित्रांनो आपण सध्या पोहोचलेलो आहोत कोंडेश्वर मंदिरला। हा बघा वॉटरफॉल, इकडे एक वॉटरफॉल आहे, तो मी दाखवला होता, तो लहान होता तेव्हा। हे तर खूप मोठं आहे, आतमध्ये पाणी साचल्यामुळे ते वरती दिसते आपल्याला। खूप खोल आहे वॉटरफॉल। इकडे मंदिर दाखवलं होतं। या पण मंदिरामध्ये आपण गेलो होतो। वरती जाण्यासाठी रस्ता आपल्याला त्या साईडने होता। आणि हे आहे स्वयंभू मंदिर। आणि या ठिकाणी पण गर्दी वगैरे आहे भरपूर। आणि हे आहे घनदाट जंगल, झाडी। कसं वाटतं मित्रांनो तुम्हाला वॉटरफॉल्स? मी बोललो होतो तुम्हाला की पावसाळ्यामध्ये मी तुम्हाला दाखवेन कोंडेश्वर मंदिर। मी उन्हाळ्यामध्ये आलो होतो तेव्हा या ठिकाणी बोललो होतो आणि दर्शन घेऊन गेलो होतो। आता परत आपण दर्शन घेणार आहोत।
आता पावसाचा अंदाज वाटतोय, बहुतेक पाऊस पडणार आहे आता. वरती ढग पण आले. आतमध्ये जाणं धोक्याचं आहे, कारण की कधी प्रवाह वाढू शकतो. चला जंगल. हाय जास्त तर भिजलो नाही. माझ्या मागच्या बाजूला बघा पूर्ण परत पाऊस मोठा पडण्याचा अंदाज वाटतोय. त्याआधी आपण जाऊन आपण थांबूया आपल्या गाडीजवळ, तिथे मंदिरच्या इथे थांबूया, त्यानंतर पुढे जाऊया. ठीक आहे, चला तर मग मित्रांनो मी व्हिडिओ थांबवतो इथेच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद. व्हिडिओ बघा. चला मोबाईल भिजतोय माझा, ठेवतो मी. तर मित्रांनो आपल्याला इथे आपले नवीन सबस्क्राईब भेटलेले आहेत. तुझं नाव काय? अजय. अजय. तुझं? सुनील. सुनील आणि अजय. आणि तुझं? मॅगी. हा बघा मॅगी एक आहे. या तिघांचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, सुनील आणि आदी म्हणून आहे. हा त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा. जेवढे माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहतात सर्वांनी, यांना पण हे कसं नवीन तरुण मुलं आहेत, त्यांना सहकार्य करण्याची आपली भावना पाहिजे. त्यासाठी त्यांना पण अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग